राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवलीमध्ये आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव रॅली काढण्यात आली होती। आणि अर्थातच या रॅलीनंतर एक ना अनेक प्रश्न जे आहेत ते विरोधकांकडून विचारले जात होते। एकूणच या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपल्या सोबतीनं आज कोकणशाहीच्या स्टुडिओमध्ये आलेत जिल्हा परिषदचे माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव साहेब, सर्वप्रथम या चर्चेत स्वागत करतो। आपण कोकणशाहीच्या कार्यालयात देखील आज आलेले आहात, कार्यालयातही आपलं स्वागत करतो। खरं तर 2-3 दिवसापूर्वीच ही रॅली काढण्यात आलेली होती, भव्य दिव्य रॅली होती, हजारोंच्या संख्येने लोक सहभागी झालेली होती। कशा पद्धतीचा प्रतिसाद एकूणच या रॅलीला भेटलेला होता? प्रथम नमस्कार। रॅली खरं तर काँग्रेसचे नेते, संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जे आरक्षणासंदर्भात अमेरिकेमध्ये जे वक्तव्य केलं होतं की आपण सत्तेत आलो की आपला पक्ष सत्तेत आला तर आपण भारतातील जे आरक्षण आहे ते संपुष्टात आणू, आणि या त्यांच्या विधानामुळे देशभरातील आरक्षित समाज प्रचंड दुखावला होता। त्याच अनुषंगाने आमच्या जिल्ह्यातील आरक्षित समाज दुखावला होता, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते, कणकवली विधानसभेचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब आमचे नेते यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली प्रचंड हजारोच्या संख्येनं आमच्या बांधवांनी आरक्षण बचाव या उद्देशाने मोठी रॅली काढली। आणि या रॅलीला तिन्ही तालुक्यातून म्हणजे कणकवली, देवगड आणि वैभववाडी तालुक्यातील अनुयायी, आंबेडकरी समाज, आरक्षित समाज यांनी मोठ्या प्रमाणात यात सहभागी होऊन अगदी न भूतो न भविष्यत अशा प्रकारचा प्रतिसाद दिला आणि ही रॅली यशस्वी झाली। त्याबद्दल मी प्रथम एक जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती आणि आमदार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून या माझ्या आंबेडकरी समाज, अनुयायी आणि आरक्षित समाज यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो। असं खरं तर भारतीय जनता पार्टी हा एक जातीयवादी पक्ष आहे असं देखील विरोधकांकडून हिणवलं जातं, नेमकं काय याबाबत उत्तर आहे? मुळात हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातील जे पक्ष आहेत, विशेषतः काँग्रेस पक्ष, या लोकांनी जे मुद्दाम अशा प्रकारचं षडयंत्र अनेक वर्ष जे आमचे दलित मतदार आहेत, जे आरक्षित समाजातील मतदार आहेत, जे आंबेडकरी विचारांना फॉलो जे करतात आपण की आंबेडकरी अनुयायी आहोत, या लोकांच्या मनामध्ये जाऊन अशा प्रकारचं विष गेले अनेक वर्ष विष कालवलेले आहेत। खरं तर आम्हाला आतापर्यंत असं काही अनुभव आले नाही, किंवा सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थानं अदृश्य जातीयात कोणी पोचला असेल किंवा प्रोत्साहन दिलं असेल तर तो काँग्रेस पक्षाने दिला। आता तुम्ही कसा म्हणाल तर मी तुम्हाला माझ्या रॅलीतील भाषणामध्ये मी सुद्धा ओझरता उल्लेख केला होता की संविधान देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देशाला दिलं, आणि जो समाज विषमतेने ग्रासला होता, जी विषमता होती समाजामध्ये, शैक्षणिक असेल, नोकऱ्यामध्ये असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, ही विषमता होती, ही विषमता दूर करण्यासाठी संविधानामध्ये बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद केली। आणि या आरक्षणाच्या माध्यमातून जो पिछडा वर्ग म्हणतो किंवा जो विषमतेने ग्रासलेला वर्ग होतो किंवा जे जाती होतात त्यांना या आरक्षणाच्या माध्यमातून समान पातळीवर आणण्याचं काम कोणी केलं तर ते आरक्षणाच्या माध्यमातून झाले, आणि आरक्षण हे पूर्णतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातूनच मिळालेलं आहे। खरं तर हे आरक्षण आहे ते काँग्रेस पक्षाने दिले नाही, त्यावेळच्या सरकारने दिलेलं आहे। त्या सरकारमध्ये संविधान ज्यावेळी अंमलात आणलं त्या दिवसापासून आरक्षण आलेलं आहे। पण मी मध्येच तुम्हाला जरा थांबवून, कारण की एकूणच ही रॅली झाल्यानंतर विरोधकांकडून असं सांगण्यात आलं की आरक्षण हे काँग्रेसने दिलेलं आहे, त्यामुळे आरक्षण काढण्याचा आमचा संबंध नाही, भाजप हे राजकारण करत आहे। नाही, मग राजकारण खरं तर ते करतात। आरक्षण त्यांनी कुठं दिलं, कधी दिलं ते सांगावं ना। आरक्षण जे संविधानातील तरतुदीमुळे मिळालं, आणि ज्या दिवसापासून संविधान स्वीकारलं आपलं भारत देशानं, तिथून या आरक्षणाची तरतुदी लागू झाल्या आहेत, आणि त्याची अंमलबजावणी त्यावेळी सत्तेत आलेलं सरकारने ते करायला हवं। त्याच्यामुळे काँग्रेसने त्याचं श्रेय अजिबात घेऊ नये, कारण ह्याचं पूर्ण श्रेय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं, कारण त्यांनी तशा प्रकारच्या तरतुदी संविधानामध्ये केलेल्या आहेत, आणि संविधानाची अंमलबजावणी जो पक्ष सत्तेत असेल त्या सरकारने केलं पाहिजे, आणि त्यामुळे काँग्रेसने काय मोठं केलं असं काय गप्पा मारू नये। पण अजून एक प्रश्न या अनुषंगानं, कारण आता विधानसभेच्या निवडणुका सुद्धा ज्या आहेत त्या अवघ्या काही दिवसात जाहीर होतील, काँग्रेसकडनं हे राजकारण केलं जात आहे का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, काँग्रेस बघा, काँग्रेसने 60 ते 70 वर्ष या देशावर राज्य केलं. त्यांना माहीत आहे की हा दलित मतदार आहे. त्यांना आपण अशा प्रकारचं खोट्या प्रकारची माहिती दिली किंवा खोटा प्रचार केला तरी आपल्याला भुलणार आणि आपल्या पक्षाच्या बाजूने मतदान करण्याचा त्यांचा समज होता. परंतु अलीकडच्या 10 वर्षामध्ये देशातील आणि आपल्या जिल्ह्यातील सुद्धा आमचा जो दलित मतदार आहे, आरक्षित समाजातील जो मतदार आहे, त्यांना कळून चुकलं आहे. कारण तुम्हाला एक उदाहरण मी सांगतो. मी माझ्या भाषणामध्ये पण म्हणतो किंवा मला अनेक लोकांचे फोन आलेत. आमचे आरक्षण बचाव रॅली झाल्यानंतर अनेक चळवळीतील काही लोकांचे फोन आहेत. काही त्यामध्ये वकील होते, काही त्या म्हणजे निवृत्त शिक्षक होते, काही शासकीय अधिकारी होते जे निवृत्त झाले. त्यांनी प्रश्न मला केले होते. मी त्यांच्याजवळ हेच प्रश्न ठेवले की मला सांगा, तुम्ही जर म्हणतात काँग्रेसने अन्याय केला नाही तर काँग्रेसने भारतरत्न ज्यावेळी 60-70 वर्ष सत्तेत असल्यानं 1971मध्ये आपल्या तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधीने 1971मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना 1990मध्ये भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात. हा पुरस्कार आजही लोकांमध्ये समोर आहे की काँग्रेसने दिला आहे. काँग्रेसचा याचा काही संबंध नाही. काँग्रेस त्या विरोधी पक्षात होता. त्यावेळी सत्ता ही जनता दलची होती. त्यावेळी माननीय पंतप्रधान VP सिंग साहेब होते आणि जनता पार्टीनं त्यांना पाठिंबा दिला होता. मग कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी जातीवादी सोडतो? जातीवादी असतात तर त्यांनी पाठिंबा दिलाच नसता त्यावेळी. म्हणून ह्याच्यातून दिसून आलं की जर तुमच्या मनात जर जातीवाद नसता किंवा आंबेडकरी विचारधारा, आंबेडकरी विचार किंवा बाबासाहेबांच्या कार्याबद्दल तुमच्या मनात द्वेष नसता तर तुम्ही इंदिराजी गांधी यांच्या अगोदर बाबासाहेबांना पुरस्कार दिला असता, द्यायला पाहिजे होता. आणि तुमचं आंबेडकरी अनुयायीवर प्रेम, बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम तुम्ही दाखवून दिलं पाहिजे होतं. म्हणून माझा प्रश्न की खरे जातीवादी तुम्ही आहात या असा तुम्ही अन्याय केलात. हिंदू कोड बिल सुद्धा बाबासाहेब मांडलं त्यावेळी विरोध तुमच्याच लोकांनी, काँग्रेसचं सारखं होतं नेहरूंचं, त्या विरोध केला. मागवून तुम्ही ते लागू केलात. म्हणून बाबासाहेबांनी 1951मध्ये कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि याच रागातून नेहरूंनी आणि काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांचा 1952मध्ये मुंबई लोकसभा मतदारसंघ, 1954मध्ये भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये बाबासाहेबांचा पराभव केला. माझं म्हणणं होतं त्यांना त्यावेळी मी प्रश्न केला, जर तुमचं प्रेम होतं ना आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेलं संविधानासाठी घेतली अहोरात्र घेतली मेहनत, हे जगातील सगळ्यात मोठं संविधान भारत देशाला दिलं. ज्या संविधानानं सगळ्या समाजाला, सगळ्या जातींना, धर्माला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम संविधानानं केलं, त्याच संविधान बाबासाहेबांनी दिलं. जर बाबासाहेबांचं हे कार्य तुम्हाला अभिप्रेत होतं तर बाबासाहेबांची निवड तुम्ही बिनविरोध करायला पाहिजे होती. मग तुम्ही खरं अर्थानं आंबेडकरी विचार फॉलो करतात हे आम्हाला पटलं असतं. म्हणून मी त्या काँग्रेसला हा प्रश्न आणि उत्तर, माझी जाहीर प्रश्नाची उत्तरं द्यावी त्यांनी का केली नाही? हिंदू बिलची जागा घेण्यासर्वात तुम्हाला कुणी अडवलं होतं? 60-70 वर्ष तुम्ही सत्तेत होतात, मग हिंदू मिलची जागा आताचे आमचे विद्यमान पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या कारकिर्दीत ती जागा घेतली आणि जवळजवळ 850 कोटीचं स्मारक आता पूर्ण होते तिथं. लंडनमधलं घर सुद्धा भाजप सरकारनंच घेतलं. अरे भाऊ, तुम्ही का घेतलं नाही? कोणी अडवलं तर तुम्ही? म्हणून तुम्ही खरे जातीवादी आहात. या माझ्या प्रश्नाची जाहीर उत्तरं काँग्रेसच्या कुठल्याही लिडरनं द्यावी. समोरासमोर माझी बसायला तयारी आहेत. हे मला पडलेले प्रश्न, माझ्या आंबेडकरी जनतेला प्रश्न, हा असलेला राग, या उत्तरं द्यावी त्यांनी. आपण पाहतोय, ऐकतोय अंकुश जाधव यांना. जाधव साहेब, खरं तर माझा अजून महत्त्वाचे 2 प्रश्न आहेत आपल्याकडे. आमदार नितेश राणेंनी या आरक्षण बचाव रॅलीचं केलेलं नेतृत्व आणि आरक्षणाच्या धोरणाबाबत त्यांनी घेतलेली सकारात्मक भूमिका, याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता? आणि एकूणच आंबेडकरी जनतेचं एक नेतृत्व देखील आपण करताय, प्रतिनिधित्व करताय. तुम्ही आंबेडकरी जनता पण या एकूणच नेतृत्वाकडे कशा पद्धतीनं पाहता? खरं तर मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहेतच, त्याहीपेक्षा मी आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी व्यक्तिशः आणि माझ्या जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं राणे परिवार आणि आमदार नितेशजी राणेसाहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो. कारण याच्यासाठी सांगतो, खरं तर आम्ही स्वयंप्रेरणेने रॅली काढायला पाहिजे. कारण ज्या तडफेनं राहुल गांधी अमेरिकेमध्ये बोलले त्यामुळे आम्ही आपला सगळा समाज भयभीत झाला होता. एक भीती झाली निर्माण. आता आजही भीती आहे. भविष्यात जर काँग्रेस पक्ष जर सत्तेत आला तर आमचं आरक्षण जाऊ शकतं ना. काही कायदे करू शकतो. कायदे मंडळ आहे ते, त्याच्यामध्ये एकाच कायदे केले आणि आमचं आरक्षण घालवतं. आम्ही काय करावं? आजही मग आमची जनता भरडली जाणार, पुन्हा 50-60 वर्ष मागे जाणार. म्हणून ही ज्योत आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी आमच्यामध्ये जागृत केली आणि
ज्या आरक्षण बचाव रॅलीचं त्यांनी संकल्पना आमच्यासमोर मांडली आणि हे आपलं आरक्षण आहे, हे आरक्षण कुणाच्या बापाचं नाही, हे आमच्या हक्काचं आहे. हे आमचं आरक्षण म्हणजे आरक्षण केवळ हा जगण्याचा मार्ग आहे आणि जगण्याचा मार्गच जर कोणी काढून घेत असेल आणि जगण्यापासून वंचितच करत असेल तर अशांचा निषेध केलाच पाहिजे. त्याहीपेक्षा समाजामध्ये जाऊन आरक्षणासंदर्भात जागृती केली पाहिजे. हे जे आपल्या हक्काचं आहे, जर कोण आपला हक्काचा घास जर कोण काढून घेत असेल तर तो हा आपला हक्काचा घास वाचवण्यासाठी आपण जनजागृती केली पाहिजे. अशा प्रकारची प्रेरणा आदरणीय आमदार नितेश राणे साहेबांनी आम्हाला दिली आणि आम्ही सगळे आमचे जे मोर्चाचे पदाधिकारी, आमचे फादर कमिटीचे सगळे पदाधिकारी यांनी आम्ही सगळ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि अगदी 3ही तालुक्यामध्ये आम्ही लोकांमध्ये गेलो आणि आमची भूमिका लोकांना आम्ही जाऊन सांगितली, आम्ही पटवून दिली. राहुल गांधीची दुटप्पी भूमिका कशी आहे तेही त्यांच्यासमोर मी स्वतः बोललो. माझे सहकारी, माझे ज्येष्ठ पदाधिकारी हे तिथं जाऊन बोलले आणि तुम्हाला सांगतो मोठा वाढता प्रतिसाद 3ही तालुक्यामध्ये मिळाला. त्याच्यामुळे ही रॅली यशस्वी झाली. म्हणून पुन्हा एकदा मी आमदार नितेश राणे आमचे आभार मानतो की असा एक लोकप्रतिनिधी जो आम्हाला मिळाला, जो आमचे प्रश्न स्वतःच्या खांद्यावर घेतो. त्यांनी असं म्हटलं की आरक्षणासंदर्भात काय झालं तर पहिली मी छातीचा कोट करेन, माझ्या छातीची ढाल मी करेन. हा विश्वास त्यांनी आमच्या समाजामध्ये जागृत केला. हो, आता सांगतो हे बघून देवगडमध्ये अनेक आमच्या बौद्ध बांधवांनी प्रवेश केला भाजपमध्ये. ज्या भाजपला जातीवादी काँग्रेस पक्ष बोलत होते त्याच लोकांचा आज विश्वास भाजप आमच्या भारतीय जनता पार्टीवर बसतोय. त्यांना विश्वास वाटते की ही पार्टी आम्हाला न्याय देऊ शकते. इथं जातीवाद नाही, कसल्या प्रकार नाही, परंतु ते खोटं बिवण्याचं प्रयत्न काँग्रेसवाले करतात आणि ते त्यांचं पितं उघडं पाडण्याचा माझ्यासारखा एका छोटा कार्यकर्ता आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या आदेशानं आणि पक्षाच्या आदेशाने करत आहे. बरं, अगदी शेवटचा प्रश्न आहे मुलाखतीतला, कारण खरं तर ही रॅली झाल्यानंतर समाज कल्याण विभागामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला अशा पद्धतीचे आरोप आहेत ते विरोधकांकडनं करण्यात आलेत. खरंच नेमका भ्रष्टाचार झाला आहे का आणि नेमकं काय त्यामागचं गणित आहे, काय विषय? बघा, भ्रष्टाचार झाला आणि केला किंवा उघड करणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपण बेशुड आरोप कुणालाही करू शकतो, मी करू शकतो उद्या की अमुक एका व्यक्तीनं एका डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार केला आहे. भ्रष्टाचार झाला असेल तो उघड करावा लागेल आणि तो प्रूव्ह करावा लागेल आणि आम्ही समर्थन करणार नाही. जर चुकीच्या गोष्टी गावकर साहेब जर घडल्या असतं तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम माझ्या बौद्ध बांधवांना सांगू इच्छितो, जर झाला असेल उघडकीस झाला तर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मी स्वतः त्यांच्या जे अधिकारी असतील ज्यांनी ही अनियमितता केली असतील किंवा ज्यांनी कामामध्ये चालढकल केली असती आणि त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे माझ्या समाजाला त्या विकासापासून वंचित राहावं लागत असेल तर माझी भूमिका तुम्ही बघितलं जिल्हा परिषद, मी माझा तुझा असं कधीच केलं नाही. जे चूक ते चूक तिथं नाही आणि माझ्या समाजाच्या हिताचं असेल आणि जोर करून काढून घेत असेल मग त्यामध्ये अधिकारी असतील कितीही मोठा अधिकारी तर त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी आमच्या साहेबांकडे सुद्धा मागणी करणार आहे आणि सरकार सुद्धा पण कुणालाही पाठीशी घातले जाणार आहे. परंतु हे तुम्हाला आता जे विरोधक काय जे बोलतात त्यातली बरीचशी मंडळी मी जिल्हा परिषद अनुभवले, त्या लोकांनी सुद्धा हे त्याचे जे मास्टर आहेत जे काही बोलतात ना, 1-2 माणसं ज्यांनी जिल्हा परिषद नेतृत्व केलं, ज्यांच्या नेतृत्वात आम्ही काय कधी काळी काम केलं, त्या लोकांनी या भ्रष्टाचाराची तिथं PhD केलेली आहे. ती वेळ प्रसंग आल्यानंतर आम्ही पुराव्यानिश्चित तुमच्यासमोर नक्की जाऊ, त्याच्यावर सुद्धा आमचं अगदी विचारमंथन सुरू आहे. पण त्यांनी असं म्हणू नये की आपण धुतल्या तांदळासारखे, त्यांचे हात सुद्धा दगडाखाली आहे. परंतु एक सांगतो, माझ्या समाजाच्या विकासाच्या आड जर कोण येत असेल तर मी माझ्या समाजाच्याच बाजूने उभे राहणार आणि चुकीला चूक म्हणणारा माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता आहे आंबेडकर चळवळीतील. चुकीला चूक म्हणेल आणि जिथं योग्य असेल तिथं निश्चितच समाजाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येईल असं अंकुश जाधव यांनी आपल्या चर्चेदरम्यान सांगितलंय. तुर्तास या मुलाखतीमध्ये इथंच स्वल्पविराम देतो. अंकुशजी धन्यवाद, आपण या मुलाखतीत सहभागी झालात. साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.